रामकृष्ण हरी. प्रभो सर्वव्यापी होसी तू अजोड, मज हे उघड दिसत असे तुझ्याची पासोनी. आकाश हे झाले ज्यात साठवेले चराचर, ऐशा तुझ जोड पहावया जावे तव परतावे लाजोनिया. मग तुझ्याहून असे कोणी श्रेष्ठ, नकोच ही गोष्ट बोलावया. तुझ ऐसा किंवा तुझहून थोर, नाहीच साचार त्रिभुवनी. ऐसा अद्वितीय तू एक तू श्रीपती, तुझे वानू किती थोरपण. मग तो अर्जुन यापरी बोलून पुन्हा लोटांगण घालीतसे, तोची सात्विकांचे येऊनी भरते भक्ती प्रेमे दाटे कंठ त्याचा. ऐसा तो सद्गद म्हणे जगन्नाथा, प्रसन्न हो आता कृपा सिंधो. अपराधार्णवी बुडालो दातारा, करोनिया त्वरा उद्धरावे. आमचा तू सखा सोयरा म्हणून, नाही दिला मान जगतबंधो. देवदेवा तुझ सारथी करून, आम्ही स्वामी पण गाजविले. प्रभो तुझी एक वर्णनीय साच, परी तू मातेच वाखाणीसी. ऐसा मजवरी तुझा लोभ तरी, मीच गर्व करी सभे माझी. ऐसे अपराध माझे अगणित, परी पदरात घ्यावे मज. प्रमादापासून करावे रक्षण, होनी प्रसन्न जगन्नाथा. हेही तुम्हाला घी विनवायासाच, योग्यता नाहीच माझ्या अंगी. परी होय जैसे लढीवाळपणे, बापाशी बोलणे बाळकाचे. किंवा जीवलग सखा भेटताच, सर्व ही संकोच सोडून या. जी जी सुखदुःखे भोगिली आपण, करावी कथन ती जैसी. प्राणनाथा लागी तन मन प्राण, सर्व समर्पण करी जिका. ऐशा कांते लागी एकांती तो कांत, भेटता गुपित बोले जैसी. तैशा परी तुम्हा विनविले देवा, हेतू पुरवावा आणि कही. निज विश्वरूप दाखवावे मज, ऐसे प्रेमे तुझ विनविले. तुवा माझा छंद पुरविला साचा, होसी तू भक्तांचा माय बाप. कामधेनू वत्स खेळावया द्यावे, अंगणी लावावे कल्पवृक्ष. ना तरी मांडावा नक्षत्रांचा खेळ, चंद्रमा निर्मळ यावा हाती. ऐसा तरी माझा छंद आगळाच, पुरविला साच माऊली तू. जया अमृताचा पावावया लेश, लागती सायास करावया. तया अमृताचा तुवा चातुर्मास, पाडीला पाऊस देवदेवा. भूमी चोखाळून वाफ्या वाफ्यातून, टाकिले पेरून चिंतामणी. प्रभो ऐसे मज केले तू कृतार्थ, सर्व मनोरथ पुरवोनी. शिव ब्रह्म्यातेही नाही ज्याची वार्ता, रूपते अनंता गाविले तू. उपनिषदांसी नाही ज्याची भेटी, पडे ना जे दृष्टी ब्रह्मादिका. तेची अंतरीचे तुवा निज गोज, उकलोनी मज दाखविले. कल्पादीपासून आजवरी माझे, होनिया जे जे जन्म गेले. तया सर्वांचाही वाचोनिया पाढा, घेतला मी झाडा तरी देवा. तुझे विश्वरूप देखिले ऐकिले, ऐसे आढळले नाही वज. जया स्वरूपाचे अंगण ठावे, नाहीच स्वभावे बुद्धी लागी. आणि चित्ता लागी जया स्वरूपाची, कल्पना हिसाची करवेना. तया स्वरूपाची दृष्टी लागी भेट, नकोस ही गोष्ट बोलावया. आजवरी नाही देखिले ऐकिले, ऐसे जे आपुले विश्वरूप. तेची मज डोळा दाखविले देवा, म्हणून या जीवा हर्ष झाला. परी कराव्या गा तुझ सवे गोष्टी, ऐसे जग जेठी वाटे मज. प्रेमानंदे तुझ द्यावे आलिंगन, सन्निध राहून निरंतर. तरी तुझी मुखे अनंत अपार, बोलावे साचार कोणापाशी. तुझ मिठी देऊ तरी ऋषिकेशी, सर्वथा तू होसी अनावर. कैसे वाऱ्यासंगे घडावे धावणे, किंवा मिठी देणे आकाशासी. महासागरात कैसे भगवंता, येईल खेळता जलक्रीडा. प्रभो विश्वरूप हे तुझे पाहून, गेलो मी भिवून एकाएकी. तरी आता घेई आवरोनी यास, एवढीच आस पूर्ण करी. कौतुके करोनी जगाचा प्रवास, सुखे स्वग्रहास यावे जैसे. तैसे प्रभो तुझे रूप चतुर्भुज, आम्हासी सहज विसावातो. आम्ही योग ज्यात अभ्यासावे सांग, अनुभव मग हाची घ्यावा. रूप चतुर्भुज सावळे सगुण, विश्रांतीचे स्थान तेची एक. आम्ही सर्व शास्त्री व्हावे पारंगत, एक हा सिद्धांत जाणावया. आणि यज्ञयाग करावे सकळ, परी हेची फळ मिळावया. सकळ ही तीर्थे हिंडावी पावन, घ्यावया दर्शन रूपांचे या. आम्ही दान पुण्य करावे जे काही,
व्हावे ते सर्व ही याचीसाठी. रूप चतुर्भुज सावळे सुंदर, भेटावेस माहेर विश्रांतीचे. घेतली आवडी हीच माझ्या जीवे, पूर्वावी देवे झड करी. माझ्या अंतरीचा जाणसी तू भाव, देवांचा तू देव पूजनीय. होऊनी प्रसन्न पुनरपी मज, रूप चतुर्भुज दाखविते. शोभे अंग कांती नीलवर्ण कैसी, जणू आकाशासी रंगवित. नीळकमळा ते जिका भूषविते, निळी झाक देते इंद्रनिळा. सुटावा सुगंध जैसा मरगजा, फुटाव्या की भुजा आनंदासी. तैसे मदनासी लादले सौंदर्य, घेऊनी आश्रय जानून वरी. कैसे मुकुटात मस्तकी ठेविता, मस्तके मुकुटा शोभविले. जया अंगाची या सुतेजे सहज, चढलासे साज शृंगारासी. इंद्रधनुच्या कमानीत चांग, आवरीला मेघ नभा माझी. तैसे शोभे मूर्ती सावळी सुंदर, वैजयंती हार घालोनिया. दैत्यांतेही सदा देई मोक्षपदा, उदारती गदा विराजते. कैसे सुदर्शन चक्र तुझ्या हाती, मिरवे श्रीपती सौम्य तेजे. काय सांगू फार ऐसे मनोहर, रूपडे साचार तुझे देवा. पहावया जीवा लागली उत्कंठा, म्हणोनिया आता तैसा होई. विश्वरूपाचे हे सोहळे भोगून, निवाले नयन ऋषिकेशा. आता कृष्णमूर्ती देखावयासाठी, जाहले ते अति उतावेळ. गोजिरे ते रूप पाहिल्या वाचून, नाही समाधान चित्ता लागी. सगुण साकार कृष्णमूर्ती पुढे, विश्वरूप थोडे वाटे मज. तरी आता भोगो मोक्षाची ठाई, हरिविण नाही तुझे काही. म्हणून तैसाची साकार तू होई, आवरोनी घेई विश्वरूप. भक्त अर्जुनाचे ऐकोनी हे बोल, वाटले नवल देवा लागी. म्हणे पार्था कोणी ऐसा अविचारी, नाही आजवरी देखील आम्ही. जय जय रघुवीर समर्थ.